नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी कोल्हापुरी झणझणीत मिसळ बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर ही मटकी बघा मी भिजत घातली होती, काढून दाखवते। पूर्ण एक रात्र भिजत घातलेली आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी बांधून ठेवलेली आहे। तर बघा हे असे मोड येतात त्याला। 2 ते 3 पाण्याने मी भिजत घातल्यानंतर हे करताना बांधताना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, मग ती चिकट होत नाही। बघा हे बिलकुल चिकट नाही आहे, सुट्टी सुट्टी एकदम बघा। आणि मोड पण किती आलेत बघा त्याला, असे पाक बाहेर मोड आलेत बघा ह्याचे, आहे का? हे बघा किती बाहेर। ह्याची मिसळ ना चवीला एकदम छान लागते। तर तुम्हाला साहित्य सांगते मी। 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, 1 गड्डी लसूण आहे, 1 इंच आलं आहे आणि एवढा अर्ध्या वाटीचं पण अर्धी वाटी सुक्कं खोबरं आहे। हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे बघा खलबत्त्यामध्ये। 1 मोठं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे। फोडणीसाठी जिरे मोहरे, थोडीशी हळद आहे, हिंग पावडर आहे थोडीशी। ही आपली मिसळ मसाला मी करून दाखवलेला आहे। तो मिसळ मसाला घेतला आहे, 2 चमचे घेतलेला आहे। हे कांदा लसूण मसाला आहे, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे। कोथिंबीर आहे, हे मोठं मीठ आहे, तुमच्या चवीप्रमाणे घ्या। आणि आपण फोडणीसाठी तेल लागणार आहे। वाडगं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे। तर आता हे आपण अजून एकदा धुवून घेऊया। तर बघा किती छान असे आहे। तर तुम्हाला मी ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे, कसं मोड आणायचं, कसं हे करायचं। तर आता आपण ही एकदा धुवून घ्यायची स्वच्छ असे। तर बघा असे त्याची थोडीशी असे टरपाल बघा वरती येतात। तर हे सगळे काढून घ्यायचे। मटकी बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे। भिजत घालताना पण एकदा धुवायची, मोड आणताना बांधताना पण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि असं बनवताना पण एकदा धुवून घ्यायची बघा। तर कसे मोड आलेले आहेत बघा। बघा ह्याची मिसळ ना एकदम छान लागते, चविष्ट। तर आता मी एक टोप ठेवलेला आहे गरम करायला, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। तर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि आपण थोडीशी हळद टाकून घेऊया। ही घरची हळद आहे बघा, थोडी टाकली तरी तिचा कलर चांगला येतो। आणि मटकी टाकायची आपल्याला। ही पाणी गरम झालेलं आहे आणि मटकी शिजवून द्यायची, कारण ही मटकी कुकरला वगैरे शिजवायला लावायची नाही, कारण गाळ होतं। अशी शिजत घातली की नाही की मटकी चांगली शिजते। आणि आपल्याला कशी आरत कच्ची पाहिजे, जास्त शिजवायची अशी गाळ अशी नाही पाहिजे, म्हणजे मिसळ चवीला छान लागते। तर आता हे आपण शिजवून देऊया थोडेसे। आता हे उचलून बघा मी दुसऱ्या गॅसवर ठेवते, कारण हे उकळलेलं आहे चांगलं। आपण ह्याला शिजवून देऊया। गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे गरम करायला। तर टोप चांगला गरम झालेला आहे, तर आपण ह्यात तेल टाकून घेऊया। तोपर्यंत आपण ना मिसळची तरी बनवून घेऊया, आपली मटकी तोवर शिजते चांगली। तर मिसळ म्हटलं की थोडं तेल जास्तच टाकायचं असतं। तर तेल आपण जरा कडकडीत गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची। आता हे बघा थोडीशी हळद आणि कांदा टाकून घेणार आहे आणि चांगला कांदा लालसर होसर आपल्याला भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा चांगला भाजलेला आहे। आता त्याच्यामध्ये ना ही लसूण, आलं आणि सुक्कं खोबरं मी कुटून घेतलेलं आहे, एकदम असं चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा हे। आता ह्याच्यामध्ये हिंग पावडर लगेच टाकून घ्यायची आणि 1 टोमॅटो। आता हे चांगलं बघा एकजीव होस्तोवर आपल्याला ना परतून घ्यायचं। तर ह्याच्यामध्ये आपण ना मटकी शिजत घालताना थोडंसं मीठ टाकलं होतं, तर आता मी ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे आपण हे चांगलं टमाटर वगैरे गळस्तोवर आपण पूर्ण हे सगळे एकजीव झाल्यास्तोवर परतून घेऊया चांगलं। बघा हे चांगला मसाला ना एकजीव झालेला आहे। तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला तिखटाप्रमाणे टाका। तुम्ही जर तो मिसळ मसाला जर केला असेल ना, तर कांदा लसूण मसाला ना थोडासा तिखटाला कमी टाका। आणि हा मिसळ मसाला बघा 2 चमचे मी घेतलेला आहे, एकदम चवदार असा छान झालेला आहे। तुम्ही बनवून बघा। त्याच्यामध्ये बाकीचं तुम्हाला काही टाकायची गरज नाही, फक्त तिखट पाहिजे असेल तेवढंच तुम्हाला टाकायचे। तर आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे, कारण हे ना ह्याची ना चव एकदम छान लागते ना। आपण आता हे 1 मिनिटभर चांगलं परतून घेऊया। बघा हे छान असं परतलेलं आहे, पाक तेल सुटस्तोवर मी साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे कोथिंबीर टाकल्यानंतर। तर आपण आता ही जी मटकी आपण इकडे शिजायला जी घातली होती, तर ही आपली मटकी बघा शिजलेली आहे चांगली। तर आता हे जे आपण टाकून घेऊया। तर बघा ह्याच्यामध्ये कधी मिसळमध्ये चिकन मटनमध्ये कधी
थंड पाणी टाकायचं नाही आहे, गरम पाणी टाकायचं, म्हणजे चवीला पण छान लागतं आणि तरी सुटते. कुठल्या पण तुम्ही जेवण बनवत असाल ना तर त्यात थंड पाणी टाकू नका. तर बघा किती छान अशी झालेली आहे आणि मटकी पण आपली आरत कच्ची चांगली शिजलेली आहे. आणि आपण आता ह्याच्यात अजून शिजवायचे. थोडंसं आपण मीठ टाकलं होतं पहिलं 2 वेळा मटकी शिजवताना पण आणि मसाला भाजताना, तर राहिलेलं थोडंसं चवीनुसार मीठ टाका. आणि हे आपण आता याला एक 5 मिनटं बारीक गॅसवर का नाही चांगलं कडवून देऊया. तर बघा ही किती छान अशी मिसळ झालेली आहे. तर मिसळ मसाला रेसिपी मी टाकलेली आहे, तुम्ही ती करून बघा. किती म्हणजे ती कमीत कमी 6 महिने तरी तो मसाला टिकेल आणि एकदम मिसळ चवदार अशी होईल, छान अशी. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जर ह्याच्याविषयी तुम्हाला जर काय विचारायचं असलं तर. आता हे आपण 5 मिनटं चांगलं उकळून देऊया. मिसळ बघा आपली ही झालेली आहे. फोडणीला घातल्यावर एक 5 ते 10 मिनटं बघा मी चांगली शिजवून दिलेली आहे. आणि मिसळ कशी बघा पातळच असते, जास्त अशी घट्ट नसते बघा, तरी पण इतकी छान आलेली आहे. अशी पातळ असते. मग तुम्ही ह्याच्याबरोबर कांदा बारीक चिरून, कोथिंबीर आणि लिंबू, फरसाणा, मिसळचा फरसाणा भेटतो तो फरसाणा टाका, पावाभर खा, इतकी छान अशी लागते. तर मी पहिली पण बघा मिक्स कडधान्याची मिसळ टाकलेली आहे, साधी पण आपली मटकीची पण मी मिसळ टाकलेली आहे. तर तुम्हाला ही तरीवाली एकदम छान अशी मिसळ बनवून दाखवलेली, तुम्ही बनवून बघा. ह्याची मिसळ मसाल्याची व्हिडिओ पण टाकलेली आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्हाला हे सगळ्या रेसिपी माझ्या चॅनलवर भेटतील. जर तुम्हाला ही मिसळ रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.